अरे बसली. हा बसली. समोर समोर 3 पर झालेले आहेत. पैसे पण आहे त्याच्यामध्ये. काय अय्या मी नाही बघितलेलं. नमस्ते. आज आम्ही बाजारात चाललोय. आणि ते काय माहितीये का, आता कशाला जातोय, आता मी शॉपिंग नाही बोलत, पण लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा करतो ना, तेव्हाच ते सामान आणायचं आहे. म्हणजे आता ते आधीच आणून ठेवलेलं बरं, मग सगळी माणसं घरात आल्यावर माझा गोंधळ उडेल ना एकटीचा, म्हणून ते आता मी पहिलं सामान आणते. आणि आपल्याकडे एंट्री झालेली आहे, पहिलीच लावलंय, हजेरी लावली आहे. ते म्हणजे मावशीनी पप्पूच्या, ही माझी बहीण आहे ना, तिला मोठी बाई बोलतात. तुझ्यापेक्षा छोटी वय आहे. माझ्यापेक्षा छोटी, पण तिला मोठी बाय आणि छोटी बाय अशी दोघी जणी ना, लास्ट नंबरची अशी नाव आहेत त्यांची. चला आधी आपण आता हात म्हणजे जातो तर आपण नारळाची पण ऑर्डर देऊया. हा, नारळ पण आपल्याला घ्यायचे आहेत ना. ओके, लाईट्स ऑफ. चला टँग. चला बसा. बागेले थोडा. बस. भाव एक ही आएगा. 80 रुपये का बेचता हूँ मैं, झाड़ू में क्या पौनी का टाइम है, ज़्यादा बोलेंगे 70 रुपये. एक केरला. चौका दो. लाडू कितीला पडले तुला? लाडू कितीला पडले? 130ला 2. 120ला 2. 120ला 2. नाही याला काय होतं, एक कोणता आहे डिझाईन? बांधनी काय बांधनी. बांधणी काय 250 रुपये. लई महाग सांगतात. कोणता कलर चूज केला? बघते अजून कलर बघते. आता काय घ्यायला आली? हे पूजेचं साहित्य. आता भटजीने लिस्ट दिली आहे. हाय. कुंकू, गुलाल, अबीर, गंधगोळी, रंगोली, अगरबत्ती, कापूस. ते काय घेतलं सांग? हे स्प्रिंग घेतली आहे. ये खुद ने अपना चाहिए उतना मेजरमेंट से बड़ी भी बनती है, ऐसा नहीं है होटल वाले ने. अरे बसली. हा बसली. क्या इससे बड़ा इसमें चलता नहीं है ना, वो तीनों साइज है, इससे बड़ा भी चलता नहीं है. ये होटल वाले यूज करते हैं वो चीज़ है, इसके लिए मंगाता हूँ. म्हणून कधी घेतला तर जोडी पाहिजे. हे 2 घेतले. इकडे एवढं कलर बस ना. नंतर वर यायला परत. अजून काय पाहिजे काय बघ. 2 आयटम झाले. अजून काय पाहिजे तू बघ तुला काय आवडते ते घे. करून चालेल म्हणा. ₹20 ती एक द्या. हां, आज मार्केटमध्ये कोथिंबीर बघा केवढी स्वस्त. हे बघा एवढी मोठी 20 रुपये. ही 20 रुपये आणि ती पण 20 रुपये. भाजी आपली म्हाताराबाई. हां, स्वस्त आहे. भय नाही. स्वस्त आहे एकदम. त्या भयाला 40 रुपये झाले. हां, स्वस्त आहे एकदम. बघा हे 120ला पडलं.
140ला पडलं, हे 120ला पडलं. आणि हे होलसेल दुकान आहे, होलसेल है ना. किती असतात? 25 बोला किती, 4 देऊ? 25 आहे. हो 4 द्या, 4 द्या. कपट जोडी ना. 20 घे. 20 पानं द्या, 20. कांदा नहीं है, पत्ती निकला होता. देखो ना, सूखा कांदा है. 30 रुपये किलो. कांदा है. बटाटा कैसे फेंक दूंगा थोड़ी, उसको बेच डालूंगा आज ही. कांदा लो 1 किलो 30, 1 किलो 30 लो. आधा किलो 20. घेवड़ा बैगन 20 का आधा, घेवड़ा बैगन 20 का आधा किलो. 1 किलो 50 आहे, 1 किलो 50. दिलू काय आणलंय मम्मी? शॉर्ट मध्ये सांग की कसली शॉपिंग केलीस तू? आता ही असं. शॉपिंग आहे ना, सत्यनारायणच्या पूजेपासून तर हळदीपासून लग्नापर्यंत शॉपिंग आणि आहे ना? हळद उतरणीपर्यंत अशी शॉपिंग आहे ना? अशी शॉपिंग केलेली आहे. सर्व भाज्या पण आणल्या आणि सर्व आपले वेपर्स वगैरे लागतील ते ना. 2 झाडू, हे सर्व प्लेट्स, कागद प्लेट आपले ते सर्व, हे कांदे बटाटे, हे भाज्या, हे पण भाज्या, अद्रक, आलं, हे ते नॉर्मल जे तुम्हाला दाखवलं ते सर्व घेतलंय ना? हा, तू घेताना दाखवलेस ना. हा. दिलो झाडू आवडले? झाडू खाते तू? झाडू खाते? खाऊ दे, गवत आहे ते, खाऊ दे. तू दुर्वा खाते ना? दुर्वा खाते ना? नको, हे नको खाऊ. दुर्वा खाते ना तू? हे नको खाऊ. नमस्ते सर्वांना. आता बघूया आपल्या घरी काय काय चालू आहे. इथे बघा, चाय नाही पिणारे पण चाय पियाला लागलेले आहेत. ह्याच्यातलं मी एक सांगू शकतो की ही माझ्या मम्मीची, ही काजलची चहा आहे, ही आईची. आणि इकडे भाई काय शोधतात आहेत? माझ्यासाठी बिस्किट. बिस्किट टोस्ट टोस्ट पाहिजे. नको ऍक्च्युली. आता आपण जाऊया वरती, कारण सर्व मंडळी वरती बसलेले आहेत. आणि हे तुम्ही सांगता ना की हे जे लाईनी फॅन मुले येतात तर नाही, आता फॅन ऑफ पण केला ना तरी हे लाईनी येत राहतात. ते झोपली आहे खुर्चीवर. काय गाणं बोलत आली रे? गाणं बोल. तू काय घेऊन आली? आकाशवाणी एकदाच होते. तू काय घेऊन आली? चहा. चहा आणला काय? टॉनिक गरम आणला? गरम चहा टॉनिक. टॉनिक आणला. हे माणसं इकडे 4 आहेत, तू चहा 3 कसे आणले? काय? माणसं 4 आहेत, 3 कसे आणले तू फक्त? तुम्ही नाही पित ना. मी नाही तर डॉल. हा, बघ. तो बिस्किट खातो. तुम्हाला टोस्ट बिश नको खायला ह्याच्याबरोबर? नको ना. फटाकडे आहेत, फटाकडे. काय दाखवते? माझे रिलेटिव्हनी, मम्मीच्या फ्रेंड्सनी सगळ्यांनी मला गिफ्ट दिले लग्नासाठी. आवडलेले नाही म्हणून एवढं कमी आवाजात बोलते. नाही, खूप आवडले. असं काही नाही, ऐकू नका. आता काजलला त्यांच्या रिलेटिव्हने काहीतरी गिफ्ट दिलेले आहेत, ते आपल्याला दाखवते बघा. आता दाखवते, तिला गाई लागलेली. दाखवणार नंतर तर सगळंच बघणार आहे ना. काय काय दिलेलं दाखवा खाली. दुकान मांडून बसली. आपण जर आपली ही लाईट लावूया ना, रिंग लाईट लावूया जरा. रिंग लाईट लावल्यावर तुम्हाला फरक दिसेल बघा, है ना? अशी बसणार. तू एका साईडला अशी आली, इथे मध्ये बसू दे तिला. मम्मी एवढ्यातच उठायला होत नाही. बघा बघा काय परिस्थिती आली आहे. बघा हे काय दिलेलं आहे तुला? Wallet. रात्री आले. अरे वा वा हे वा. आपल्या सबस्क्रायबरने दिले. मी विले पार्लेला गेलेली ना आईच्या फ्रेंडच्या घरी राहायला, तेव्हा त्यांच्याच बिल्डिंग मध्ये सबस्क्रायबर होते आपले. अच्छा, आणि त्या काकू बऱ्याच वर्षापासून आपला व्हिडिओ बघतात. खूप छान. हे 4 वर्ष. हे क्यूट आहे ना? हो. ती दिलू घाबरलेली आहे फटाकड्यांना. छान आहे, चांगलं. उघडून दाखवते. अरे वो डबल आहे. हा, चांगल्या ब्रँडचं आहे. हे मोबाईल ठेवायला असेल आणि हे पैसे ठेवायला.
हा सेकंड गिफ्ट आहे. हे मायक्रोवेव्हला जर आपण यूज करतो ते ना उघडून तर white हे color ओपन करून हे बघा असं बंद करायचं आणि हे मायक्रोवेव्हला यूज करतो ते ओपन करून ठेवायचं. आणि हे उघड. आणि हा ओके. हे काय दिलेलं आहे? आणि हे बघा मोत्यांचं पूर्ण हाताने बनवलेलं आहे. रांगोळी इन शॉर्ट. रांगोळी हा ना? काढायला वेळ नसेल अरे वा, हे ना चांगलं तर ते आहे. आपण ताटाभोवती असं सर्कल करून ताट मध्ये ठेवून करू शकतो. ते व्हाईट मध्ये दिसत नाही ऍक्च्युली. व्हाईट मध्ये दिसत नाही पण हे असं मोत्यांचं आहे. छान छान वाटतं. आहे खूप. आणि त्याच मटेरियलचं हे बघा हे असं डेकोरेशनसाठी स्वस्तिक आहे यामध्ये. बरोबर. आणि हे लक्ष्मीची पावलं. वा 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 वा. हे छान लावायला आहे. छान आहे. हो. आणि हे स्वस्तिक. अजून आहे का? हे तर मम्मीला दिलेलं आहे. अरे वा, मम्मीला मम्मीला पर्स gift. दिली आहे. आता पर्स वाटप चालू आहे वाटतं सर्व. हो माझ्याकडे अजून आहे पर्स. दाखवते थांबा. पर्स वाटप. तू आणि bag हे पण पण दिली? मला नाही. आणि हे पण मला गिफ्ट आलंय. हे पण पर्स? हा पर्स. हे पण मस्त आहे ना. छान आहे. छान आहे, मस्त आहे ना. समोर समोर 3 पर्स झालेले आहेत. हो. पैसे पण आहे त्याच्यामध्ये. आहे? अय्या मी नाही बघितलेलं. अरे 101 रुपये पण दिलेले. असे पाहिजे, असा पाकिट भरून दिला पाहिजे. हा असं पाकिट भरून द्यायचं. खाली देत नाही ना. हा. आणि आता गिफ्ट संपलेत. आता मी हे सँडल घेतलेली ते वा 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 वा. सँडल पण गिफ्ट आलेले आहेत. नाही नाही नाहीये. हे मी घेतलेलं घेतलेलं कोण बाजारात. दाखव. हे दादरवरून नाही आता मी गेलेलो ना विले पार्लेला. साड्या ठेवा. साडी साडी ठेवायला. अरे हा हा, ते असतं ना आपलं घ्यायला बॅग्स असं ते. म्हणजे आता साडी, नवीन साडी ठेवू शकतो आपण ते. ऍक्च्युली आता सर्व कपाटामध्ये सर्व असेच ठेवतात है ना. खूप आणि साड्या मोठे आहे. खूप राहतील याच्यामध्ये. माझ्या साडीवर टाकून देईल याच्यात एकदम. हो. हा एकदा ठेवून द्या. होय. आणि ही माझी सँडल विधीला नेसणार आहे ना साडी त्यावर त्याच्यावरती घालणार आहे. ट्रेडिशनल चप्पल. छान आहे, छान आहे. एवढे सर्व गिफ्ट मिळाले तुला. अजून त्या येणार होते. आम्ही म्हटलं आम्ही चाललो. आता नका येऊ. मला पॅकअप. नाही. आणि हे मी घेतलं केसांना लावायला. पाठी आंबाडा घालू ना आपण हो. तर त्याच्यावर असं हे मी घेतलं बाजारातून. आणि हे वेल पण घेतलं कानाला लावायचे. वेल एंगेजमेंटला लावलेलं ना. केसाला आणि कानाला जॉईंट हा असतात. झाली शॉपिंग. झाली. हो. शॉपिंग आणि गिफ्ट चालूच असतं बाबा लग्नाच्या वेळी ना सर्वांचे. शॉपिंग कधी संपतच नाही. वीडियो बघते ना. चला ताज के पत्तों में से आधे पत्ते निकालो. हे आमचे 100 कुपन्स बरोबर हां बघूया आता ते तुझ्या हातात किती आले आणि माझ्या हातात किती आले. आता आम्ही सर्व काय करतो माहिती आहे का. इकडे बघा हे कुपन्स घेतले आहेत ना. ओमकार वेट्स काजल दिसते. आता इकडे कुपन नंबर 1 लिहिणार आणि इकडे माझं नाव लिहिणार ओमकार. आणि इकडे ही 1 to 50 लिहिणार. इकडे 1 म्हणजे 2 3 आणि इकडे काजल लिहिणार है ना. खाली काजल लिहिणार आणि मी खाली ओमकार लिहिणार. या व्हाईट कॅटला बघा खाऊन झाली तरी परत आली. आणि आता हिची बारी. हिची याच प्लेटमध्ये हिनी पण खाल्लं पहिलं आणि आता ही खाते.